नमस्कार, कुक वन मोर टाइम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण इन्स्टंट मिनी लावा केक्स बनवणार आहोत। त्यासाठी आपण सगळ्यात अगोदर 2 पॅकेट्स चॉकलेट बिस्किट वापरणार आहोत। तुम्ही तुमच्या आवडीने कुठलेही चॉकलेट बिस्किट वापरू शकता। आता आपण सगळे बिस्किट्स मिक्सरमध्ये टाकून फाईन पावडर करून घेणार आहोत। एका बाउलमध्ये सगळी पावडर काढून घेऊ। अशा प्रकारे आपण सगळ्या बिस्किटांची पावडर करून घेणार आहोत। आता यामध्ये थोडे थोडे करून दूध ॲड करणार आहोत आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ। बॅटर करण्यासाठी इथे मला पूर्ण 1 कप दूध लागलेले आहे। इथे आपण 1/4 टीस्पून बेकिंग सोडा ॲड करून घेऊ आणि त्यामध्ये 1 टीस्पून दूध ॲड करू आणि हे मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ। अशा प्रकारे आपले मिनी लावा केक्सचे बॅटर रेडी आहे। अशा प्रकारे आपण आप्पे पात्राला तेल लावून घेणार आहोत। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तूपही ॲड करू शकता। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बॅटर व्यवस्थित पात्रामध्ये टाकून घेऊ। सुरुवातीला इथे आपण थोडे थोडे बॅटर ॲड करणार आहोत। इथे आपण चॉकलेट लावासाठी काही डार्क चॉकलेट आणि काही डेअरी मिल्क चॉकलेट वापरणार आहोत। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही चॉकलेट वापरू शकता। चॉकलेट ॲड करण्याआधी ते काही वेळ रूम टेम्परेचरवर ठेवावे। पुन्हा एकदा चॉकलेटवर बॅटर टाकून घेऊ। आता डेकोरेशनसाठी काही ड्रायफ्रूट्स ॲड करू। इथे मी बदाम वापरले आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता। तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कुक वन मोर टाइम ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचा बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील। आता आपण लो टू मीडियम फ्लेमवर 10 मिनिटांसाठी केक्स बेक करून घेऊ। दहा मिनिटांनंतर केक्स टर्न करून दुसऱ्या बाजूनेही 5 मिनिटांसाठी बेक करून घेऊ। अशा प्रकारे आपले मिनी लावा केक्स रेडी आहेत। अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी कुक वन मोर टाइमला सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग।